8 नंबर चॅप्टर आहे साऊंड. तर त्याला काय वेव्ह, त्यामध्ये डेफिनेशन ऑफ वेव्ह. व्हॉट इज वेव्ह? वेव्ह जसं पाण्यावरती काय येतात, तरंग येतात, काय म्हणतात लहर म्हणतो, काय म्हणतात त्याला वेव्ह म्हटलं जातं. काय म्हणतात वेव्ह. म्हणजे काय आहे हे? इट इज अ ऑसिलेटरी डिस्टर्बन्स. काय आहे हे? ऑसिलेटरी डिस्टर्बन्स आहे. म्हणजेच काय आहे तो? ऑसिलेशन्स आहे. ऑसिलेशन कधी होतात? लाईक दॅट. म्हणजे इट इज ऑसिलेटरी डिस्टर्बन्स ट्रॅव्हल्स थ्रू द मीडियम. कुठे ट्रॅव्हल होतात? माध्यमामध्ये ट्रॅव्हल होतात, मीडियम मध्ये ट्रॅव्हल होतात. विथआउट चेंज ऑफ फॉर्म. फॉर्म चेंज न होता ऑसिलेटरी डिस्टर्बन्स मीडियम मध्ये ट्रॅव्हल होणे त्यालाच वेव्ह म्हणतात. म्हणजे कंटिन्युअस तो सेप रिपीट होणं. ऑसिलेशन होत असताना कंटिन्युअस तो सेप रिपीट होणं. जसं आता दोलक ऑसिलेट होतो, इकडे वन इकडे जाईल, ह्या पोझिशनला येईल, परत इकडं. म्हणजेच घड्याळाचा जो खालचा जो दोलक असतो माहिती आपल्याला, तो ऑसिलेट होतो. आता इथं वरचा जो भाग आहे ह्याला काय म्हणतात? क्रस्ट म्हणतात. ठराविक पोझिशन गेल्यानंतर ट्रप येतोय, टी म्हणजे ट्रप. आता परत नंतर काय येतोय? म्हणजे फॉर्म चेंज झाला का? म्हणजे क्रस्ट नंतर ट्रप आलाय, ट्रप नंतर परत क्रस्ट आलाय, परत ट्रप आलाय. म्हणजे शेप काय होतोय? कंटिन्युअस चेंज होत जातोय. म्हणजे त्याचा फॉर्म ते चेंज होत नाही. आता इथपर्यंत एक वेव्ह म्हणतात, एक क्रस्ट आणि एक ट्रप. आता बघा, हा ऑसिलेटरी डिस्टर्बन्स आहे, तो मीडियम मध्ये ट्रॅव्हल होतो आणि त्याचा फॉर्म न चेंज होता ट्रॅव्हल होतो. त्याला काय म्हणतात? वेव्ह असं म्हटलं. इट इज ऑसिलेटरी डिस्टर्बन्स ट्रॅव्हल्स थ्रू द मीडियम विदाउट चेंज ऑफ फॉर्म इज कॉल्ड ॲज वेव्ह. आता वेव्हचे मुख्य दोन प्रकार आहेत. देर आर मेनली टू टाइप्स ऑफ द वेव्ह. Types of wave. First one is called as transverse wave and second one is called as longitudinal wave. Second one is the longitudinal wave. आता यामध्ये प्रोग्रेसिव्ह वेव्ह, प्रोग्रेस होणे म्हणजे काय होणं? कंटिन्युअस तेच सेप फॉर्म चेंज न होता त्या माध्यमामध्ये प्रोग्रेस होतोय. आता आपण म्हणतो माझा प्रोग्रेस आहे म्हणतो. माझा प्रोग्रेस आहे याचा अर्थ काय? की माझं सातत्य आहे, परंतु त्या सातत्यामध्ये थोडी भर पडते. म्हणजे काय होतंय? माझ्यामध्ये प्रोग्रेस होतोय. म्हणजे प्रोग्रेसिव्ह वेव्ह याचा अर्थ काय आहे? द वेव्हज विच आर ट्रॅव्हल्स थ्रू द मीडियम कंटिन्युअसली. सातत्यात खंड आहे का? नाही. म्हणजे कशी ट्रॅव्हल होते? कंटिन्युअसली ट्रॅव्हल होते. विथआउट चेंज ऑफ फॉर्म इज कॉल्ड ॲज प्रोग्रेसिव्ह वेव्ह. म्हणजे फॉर्म न चेंज होता. असं म्हणत नाही कधी की आता मी 2 दिवस चांगला अभ्यास करतो, मला कळलंय बाबा अभ्यास केल्याशिवाय माझं काय खरं नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजे 2 दिवस वाटतंय आणि तिसऱ्या दिवशी जाऊ दे आता कुठेपर्यंत करू, नाही. मग हे प्रोग्रेशन होऊ शकतं का? नाही होऊ शकत. म्हणजे काय होतं? त्याच्या खंड पडायला नको आहे, त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. त्याला काय म्हणायचं? प्रोग्रेसिव्ह. म्हणजे काय? द वेव्ज विच आर ट्रॅव्हल्स थ्रू द मीडियम कंटिन्युअसली विथआउट चेंज ऑफ फॉर्म इज कॉल्ड ॲज प्रोग्रेसिव्ह वेव्ह. आता ही प्रोग्रेसिव्ह वेव्ह कोणत्या टाईपची आहे? ट्रान्सव्हर्स टाईपची आहे. म्हणजेच आता त्याचे काही गुणधर्म आहेत, कोणते कॅरेक्टरिस्टिक्स आहेत? पहिली काय? ऑल द व्हायब्रेटिंग पार्टिकल ऑफ द मीडियम हॅव सेम एम्प्लिट्यूड, पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. म्हणजेच जे पार्टिकल व्हायब्रेट होतात त्या सर्व पार्टिकलचा एम्प्लिट्यूड समान असतं, पिरियड सेम असतो, फ्रिक्वेन्सी सेम असते. दिस इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स. सेकंड काय आहे? द स्टेट ऑफ ऑसिलेशन ऑफ द पार्टिकल चेंजेस फ्रॉम स्टेट टू स्टेट. आता ऑसिलेशनचा स्टेट चेंज होतो बघा. रेषेच्या वर काय म्हणायचं? इन फेज, आणि रेषेच्या खाली काय म्हणायचं? आउट ऑफ फेज. म्हणजे स्टेट ऑफ पार्टिकल चेंज होतो. कुठून कुठेपर्यंत चेंज होतो? फ्रॉम स्टेट टू स्टेट. मीडियम पजेसेस इलास्टिसिटी अँड इनर्शिया ऑफ प्रोग्रेशन. म्हणजेच काय? इलास्टिसिटी काय होतो? रबराला ओढलं काय होतंय? साईज आणि शेप काय होतो? चेंज होतो. सोडून दिलं काय होतंय? आहे तो ओरिजिनल साईज आणि शेप येतो. या बॉडीच्या ह्याला काय प्रॉपर्टीला काय म्हटलं जातं? इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. आणि इनर्शिया प्रॉपर्टी, इनर्शिया म्हणजे काय? प्रोडक्ट ऑफ मास अँड स्क्वेअर ऑफ डिस्टन्स. म्हणजे इनर्शिया जडत्व, जडत्व आपण याच्यामध्ये पाहिलंय न्यूटन्स लॉज ऑफ मोशन मध्ये. इनर्शिया काय? एखादी बॉडी जर मोशन मध्ये असेल कंटिन्युअस तर मोशन मध्येच राहते, किंवा
स्टेबल अवस्थेमध्ये असेल तर स्टेबल अवस्थेत राहते. कुठेपर्यंत राहते? जोपर्यंत बाहेरून त्याला बल लावत नाही तोपर्यंत राहते. त्याला इनर्शिया असं म्हटलं जातं. म्हणजेच the state of oscillation of the particle changes from state to state. Medium possesses elasticity and inertia for propagation. Propagate होत असताना म्हणजे ट्रॅव्हल होत असेल तर ट्रॅव्हलच होत राहते, स्थिर असेल तर स्थिरच राहते. याला काय म्हणतात? इनर्शिया म्हणतात. इट इज डबली पिरियडिक, म्हणजे वेव्ह ही डबली पिरियडिक आहे. दॅट इज पिरियडिक इन टाइम, म्हणजे वेळेनुसार बदलते. बघा, एवढं अंतर गेल्यावरच वेळ जाते ना, एवढं अंतर जाते म्हणजे पिरियड नुसार काय होतं, टाइम नुसार ती बदलते. आणि पिरियडिक इन स्पेस, आता याचा अर्थ काय होतो? इथं वेगळा शेप आहे वेव्हचा, इथं खाली आल्यावर वेगळा शेप आहे. म्हणजे स्पेस नुसार त्याचा शेप सुद्धा काय होतो? चेंज होतो. म्हणून वेव्हला काय म्हटलं जातं? वेव्ह इज डबली पिरियडिक, दॅट इज पिरियडिक इन टाइम अँड पिरियडिक इन स्पेस. देअर आर दीज आर, हे सगळे त्याचे काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. आता त्यामध्ये एनर्जी काय होत जाते? देअर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी थ्रू द मीडियम. माध्यमामध्ये ऊर्जेचे संक्रमण केले जाते. ऊर्जा काय केली जाते? संक्रमित केली जाते. तर हे त्याचे काही गुणधर्म आहेत, कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. आता एक तुम्हाला एक्झाम्पल दाखवलं. वेव्ह आहे, ही कोणती वेव्ह टाईपची वेव्ह आहे? ट्रान्सव्हर्स टाईपची वेव्ह आहे. आता यामध्ये काय होतंय तिथं वेव्ह मध्ये? हे तरंग म्हणतात मराठीमध्ये. त्याला काय म्हणतात? जो वरचा भाग असतो त्याला काय म्हटलं जातं? क्रस्ट. आणि जो खालचा भाग आहे त्याला काय म्हणतात? ट्रफ. नंतर काय होतंय? म्हणजे क्रस्ट झाल्यावर काय येतं? म्हणजे अल्टरनेट क्रस्ट नंतर ट्रफ हे येतच. म्हणजे सी इज कॉल्ड ॲज क्रस्ट, टी इज कॉल्ड ॲज ट्रफ अँड लॅम्बडा इज कॉल्ड ॲज वेव्हलेंथ. नाउ दीज आर अबाउट द प्रोग्रेसिव्ह वेव्ह, म्हणजे त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स, डेफिनेशन्स. ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजे काय आणि त्याचे गुणधर्म सांगा किंवा कॅरेक्टरिस्टिक्स सांगा. 3 मार्कपर्यंत असेल. बघा, डेफिनेशन काय सांगते? द वेव्हज इन विच व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल ऑफ मीडियम आर इन परपेंडिक्युलर. वेव्हज, तरंग. वेव्हज म्हणजे तरंग. इन विच व्हायब्रेशन, व्हायब्रेट, वेव्ह व्हायब्रेट होते. ऑफ द पार्टिकल, वेव्ह व्हायब्रेट होते म्हणजे काय व्हायब्रेट होतात? त्यातले पार्टिकल व्हायब्रेट. आणि पार्टिकल कसे व्हायब्रेट होतात मीडियमला? परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये व्हायब्रेट होतात. परपेंडिक्युलर डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. प्रोपोगेशन म्हणजे काय? त्या जाण्याच्या मार्गाला, त्या जाण्याच्या मार्गाला. तेव्हा त्या वेव्हला कसली वेव्ह म्हणायचं? ट्रान्सव्हर्स वेव्ह. द वेव्हज इन विच व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल ऑफ द मीडियम आर इन परपेंडिक्युलर डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन इज नोन ॲज ट्रान्सव्हर्स वेव्ह. आलं लक्षात? म्हणजे ज्या वेव्ह मध्ये व्हायब्रेट होत असताना पार्टिकल हे परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये व्हायब्रेट होतात, त्याच्या प्रोपोगेशन जाण्याच्या मार्गाला त्या वेव्हला ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणतात. आता दिस इज द डायग्राम ऑफ द ट्रान्सव्हर्स वेव्ह. वेव्ह आहे, अल्टरनेट काय तयार होतं? सी. सी इज कॉल्ड ॲज क्रस्ट. आणि परत काय? ट्रफ. क्रस्ट, ट्रफ. जसं नवरा बायको, नवरा बायको जसं असतं तसं म्हणजे काय? अल्टरनेट आहे. जोड्या उभा केल्या का? एक 2 नवऱ्या उभा करतात? नाही. का 2 बायका उभा करतात? नाही. म्हणजे अल्टरनेट काय तयार होत आहे? हा, सामुदायिक विवाह सोहळा आहे असं समजून चाला. सामुदायिक विवाहामुळे फोटो घ्यायचा आहे. 2 नवरे एकत्र उभा करा, 2 बायका एकत्र उभा करा, असं होतंय का? नाही. म्हणजे काय तयार होईल? अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रफ. एक क्रस्ट, एक ट्रफ. जोडी कोणाची लागते? म्हणजे काय? अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रफ. एक क्रस्ट आणि एक ट्रफ मिळून एक काय तयार होतं? एक ट्रान्सव्हर्स वेव्ह तयार होतं. इथपर्यंत एक होणार. म्हणजे हा त्याचा पिरियड आहे. हा त्याचा काय आहे? पिरियड आहे. परत ह्याचा एक दुसरा पिरियड होईल. म्हणजे एक डिस्टन्स ट्रॅव्हल होण्यासाठी लागणारा कालावधी त्याला पिरियड म्हणतात. आता याचे गुणधर्म काय काय पहा. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह. पहिली कॅरेक्टरिस्टिक्स काय सांगते? पार्टिकल व्हायब्रेट इन परपेंडिक्युलर डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. पार्टिकल व्हायब्रेट होत असताना लंब रूपामध्ये व्हायब्रेट होतात, परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये व्हायब्रेट होतात टू द डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन. दुसरी कॅरेक्टरिस्टिक सांगते काय? मीडियम. मीडियम म्हणजे काय? माध्यम. माध्यमामध्ये अल्टरनेट काय तयार होतात? क्रस्ट आणि ट्रफ्स तयार होतात. अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रफ्स. आता रेषेचा वरचा भाग त्याला क्रस्ट म्हणायचं आणि रेषेचा खालचा भाग त्याला काय म्हणायचं? ट्रफ. मीडियम मध्ये अल्टरनेट क्रस्ट अँड ट्रफ्स आर फॉर्म्ड. नाव
वन क्रस्ट अँड वन ट्रफ फॉर्म्स द वन ट्रान्सव्हर्स वेव्ह. एक क्रस्ट आणि एक ट्रफ असे दोन्ही मिळून काय तयार होते, एक ट्रान्सव्हर्स वेव्ह तयार होते. त्यानंतर इट ट्रॅव्हल्स ओनली इन सॉलिड. फक्त कशामध्ये ट्रॅव्हल होते, सॉलिड मध्ये. दोन माध्यमामध्ये ट्रॅव्हल होत नाही. कोणकोणते दोन माध्यम राहिले, लिक्विड आणि गॅस मध्ये ट्रॅव्हल होत नाही. देयर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. ऊर्जेचे संक्रमण केले जाते. देयर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपगेशन. म्हणजेच ट्रॅव्हल होत असताना कुठल्याही प्रकारचं मटेरियलची आवश्यकता, माध्यमाची आवश्यकता नसते. डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपगेशन. त्यानंतर प्रेशर म्हणजे दाब अँड डेन्सिटी घनता ऑफ द मीडियम इज कॉन्स्टंट. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ट्रॅव्हल होत असताना त्याचा दाब, प्रेशर आणि घनता काय असते, स्थिर असते, कॉन्स्टंट असते. प्रेशर अँड डेन्सिटी ऑफ द मीडियम आर कॉन्स्टंट. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह क्रस्ट ऑर ट्रफ इज कॉल्ड ॲज वेवलेंथ ऑफ द वेव्ह. बघा इथं दाखवले, दोन क्रस्ट मधलं अंतर किती असतं, लॅम्बडा वेवलेंथ. दोन ट्रफ मधलं अंतर किती असतं, लॅम्बडा. म्हणजे डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह क्रस्ट ऑर ट्रफ इज कॉल्ड ॲज वेवलेंथ ऑफ द वेव्ह. त्यानंतर इट कॅन बी पोलराइज्ड. पोलराइज याचा अर्थ काय, व्हायब्रेट होत असताना पार्टिकल हे लंब रूपामध्ये व्हायब्रेट होतात, त्याला म्हणतात पोलराइज्ड. त्यानंतर व्हेलॉसिटी ऑफ द ट्रान्सव्हर्स वेव्ह इज गिवन बाय फॉर्म्युला v इज इक्वल टू √of t अपॉन m, where t is called as tension applied to the string and m is called as mass per unit length of the string. त्यानंतर इट possesses elasticity in shape. म्हणजे लवचिकता याच्यामध्ये इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी आहे. इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी काय सांगते, एखाद्या बॉडीला जर फोर्स अप्लाय केला तर बॉडीचा साईज आणि शेप बदलतो. सोडून दिलं काय होतं, आहे तो ओरिजिनल साईज आणि शेप येतो. त्या बॉडीच्या प्रॉपर्टीला कसली प्रॉपर्टी म्हणायचं, इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी म्हणायचं. नाउ दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह. लॉन्जिट्युडिनल वेव्ह गिव्ह द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. बघा, द वेव्स इन which vibration of particle of medium are in parallel direction to the direction of propagation is known as longitudinal wave. ज्या वेव्ह मध्ये व्हायब्रेट होत असताना पार्टिकल हे एकमेकाला पॅरलल डायरेक्शन मध्ये असतात, त्या आणि पॅरलल डायरेक्शन मीडियमला त्याच्या माध्यमाला, तेव्हा त्या वेव्हला कसली वेव्ह म्हणायचं, लॉन्जिट्युडिनल. द वेव्स इन which vibration of particle of the medium are in parallel direction to the direction of propagation is known as longitudinal wave. आता बघा इथं दाखवलेलं आहे, इथं जवळ जवळ दाखवलंय, जवळ जवळ लाईन जवळ जवळ दाखवली आहे, त्याला काय म्हणायचं, सी. सी इज कॉल्ड ॲज कॉम्प्रेशन. आता इथं विरल दाखवलंय, अंतर आहे इथं लाईन मध्ये आहे का, त्याला काय म्हणायचं, आर. रेरिफ्रॅक्शन, रेरिफ्रॅक्शन. परत सी. सी म्हणजे काय, परत कॉम्प्रेशन, नंतर काय, रेरिफ्रॅक्शन. C is called as compression, R is called as rarefaction. आता कॅरेक्टरिस्टिक्स काय बघा, पहिली पार्टिकल व्हायब्रेट इन पॅरलल डायरेक्शन टू द डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन. दुसरी काय आहे, मीडियम इज डिवायडेड इनटू अल्टरनेट कॉम्प्रेशन अँड रेरिफ्रॅक्शन. अल्टरनेट काय तयार होतं, कॉम्प्रेशन रेरिफ्रॅक्शन, कॉम्प्रेशन रेरिफ्रॅक्शन. त्या प्रकारे एक कॉम्प्रेशन एक रेरिफ्रॅक्शन मिळून एक लॉन्जिट्युडिनल वेव्ह तयार होते. वन कॉम्प्रेशन अँड वन रेरिफ्रॅक्शन फॉर्म्स द वन लॉन्जिट्युडिनल वेव्ह. इट ट्रॅव्हल्स इन ऑल मीडिया. सर्व माध्यमामध्ये ट्रॅव्हल होते. कोणकोणते, सॉलिड, लिक्विड आणि गॅस. देयर इज अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. ऊर्जा संक्रमित केली जाते. डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर इट्स प्रोपगेशन. माध्यमाची आवश्यकता नसते. प्रेशर अँड मीडियम ऑफ द मीडियम चेंजेस. म्हणजे प्रेशर अँड डेन्सिटी त्या माध्यमाची काय होते, चेंज होते. या ह्याच्यामध्ये काय होत होते, ट्रान्सफर्स मध्ये डू नॉट चेंज होते, मी कॉन्स्टंट राहत होते. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह कॉम्प्रेशन और रेरिफ्रॅक्शन किती असतं, हे दाखवले बघा, लॅम्बडा. लॅम्बडाला काय म्हणतात, वेवलेंथ म्हटलं जातं. त्यानंतर इट कॅन नॉट बी पोलराइज्ड. म्हणजेच डायरेक्शन परपेंडिक्युलर नसतात, तर ते कसे असतात, एकमेकाला पॅरलल डायरेक्शन मध्ये असतात. कॅन नॉट बी पोलराइज्ड. Velocity of the transverse wave is given by formula. काय सूत्र आहे, √of epsilon upon rho.
काय म्हणायचं ना, epsilon upon rho. आता epsilonलाच काय म्हणतात, where epsilon is called as modulus of elasticity. काय म्हणायचं ना, modulus of elasticity. And rho is called as density of the medium. Rho is called as density of the medium. Now these are the properties of longitudinal medium. Define the term. MCQ ला तुम्हाला विचारतील, एक अँगस्ट्रॉम युनिट म्हणजे किती किती असतं, 10⁻⁻10 मीटर किंवा 10⁻⁸ सेंटीमीटर. आता याचं युनिट अँगस्ट्रॉम युनिट म्हणतात किंवा मीटर किंवा सेंटीमीटर म्हटलं जातं. आता फ्रिक्वेन्सी एन, फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, वारंवारिता म्हणतात मराठीमध्ये, वारंवारिता. बघा, डिफाइन द टर्म वेवलेंथ. वेवलेंथ इज डिनोटेड बाय सिम्बॉल काय म्हणायचं ना, नॉट लॅम्बडा, इट इज लॅम्बडा. काय, डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल विच आर इन द सेम फेज आर कॉल्ड ॲज वेवलेंथ. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह, सक्सेसिव्ह म्हणजे काय, लगतच्या, दोन लगतच्या पार्टिकल मधलं डिस्टन्स. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल विच आर इन द सेम फेज. याचा अर्थ काय, आता इथं दाखवलं पहा, बघा नीट लक्ष द्या. सक्सेसिव्ह रेषेच्या वर म्हटलं जातं इन फेज, आणि रेषेच्या खाली म्हणतात त्याला आउट ऑफ फेज. म्हणजे इन फेज म्हणजे एकाच फेज मध्ये. आता हे दोन्ही एकाच फेज मध्ये आहेत. जर एक सी घेतलं आणि एक टी घेतलं तर वेगवेगळे आहे ना. आता हा जो पॉइंट आहे रेषेवरचा, आपल्याला माहितीये, ऊस माहितीये का, ऊस खायचा, त्या ऊसाला कांड असते का, त्या कांडा हा भाग म्हणजे कांड, आणि मधला जो भरीव भाग असतो त्याला म्हणतात पेरा. त्या टिपणीने पेरायचं असं नाही रे. हा म्हणजेच काय, याला म्हणतात नोड आणि याला म्हणतात अँटी नोड. काय म्हणतात या भागाला, फुगीर जो पोर्शन असतो मध्यभागी त्याला काय म्हणतात अँटी नोड, आणि इथला जे कांडा असतं त्या कांड्याला काय म्हटलं जातं, नोड म्हणतात. आता या दोन मधलं अंतर, इथून ते इथपर्यंत अंतर, हे जे नोड मधलं अंतर आहे म्हणजे एकाच फेज मधलं आहे, म्हणजे हे सुद्धा किती असतं, लॅम्बडा असतं. आलं लक्षात. म्हणजे काय डेफिनेशन काय सांगते, डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल विच आर इन द काय सेम फेज, which are in the same phase is called as wavelength. It is denoted by symbol lambda. आता याचं SI युनिट हे मीटर आहे किंवा सेंटीमीटर आहे. मीटर मोठा आहे, सेंटीमीटर लहान आहे. आता सेंटीमीटर पेक्षा सुद्धा लहान आहेत काय काय युनिट. आता काय युनिट आहेत मग, स्मॉलर युनिट. इट इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ AU. AU म्हणजे काय, अँगस्ट्रॉम युनिट. हे या सिम्बॉलने सुद्धा दाखवतात. A अंश अँगस्ट्रॉम युनिट. आता एक अँगस्ट्रॉम युनिट म्हणजे किती असतं बोला, एक अँगस्ट्रॉम युनिट म्हणजे 10⁻⁻10 मीटर किंवा 10⁻⁸ सेंटीमीटर. 10⁻⁸ सेंटीमीटर असतं. म्हणजे एक अँगस्ट्रॉम युनिट, हे तुम्हाला प्रॉब्लेमला लागतं. प्रॉब्लेम ज्यावेळेस आपण सॉल्व्ह करतो ना, त्या प्रॉब्लेमचं कन्व्हर्जन करण्यासाठी याचा वापर केला जातो. एक अँगस्ट्रॉम युनिट म्हणजे 10⁻⁻10 मीटर और एक अँगस्ट्रॉम युनिट इज इक्वल टू 10⁻⁸ सेंटीमीटर. नाउ दिस इज अबाउट द वेवलेंथ. आता दुसरी डेफिनेशन आहे फ्रिक्वेन्सी. द नंबर ऑफ व्हायब्रेशन. आता वारंवारिता टाकतो म्हणतो. आता मला येत नाही फिजिक्सचं म्हणतो आपण काय काय वेळेस, मग काय करावं लागतं तुम्हाला, फ्रिक्वेंटली अभ्यास करावा लागतो. फ्रिक्वेंटली याचा अर्थ काय, वारंवार अभ्यास करावा लागतो, तरच तुम्हाला ते पटतं, त्याच्या डोक्यामध्ये घुसतं, म्हणजे ते तुमच्या लक्षात येतं. म्हणजे तुमची वारंवारता जर जास्त असेल तर तुमचं व्यवस्थित असतं. आता फ्रिक्वेन्सी इट इज डिनोटेड बाय सिम्बॉल एन. द नंबर ऑफ व्हायब्रेशन परफॉर्म्ड पर युनिट टाइम और पर युनिट सेकंड इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी. द नंबर ऑफ व्हायब्रेशन म्हणजे व्हायब्रेट होते बॉडी किती, प्रत्येक सेकंदाला, ती त्याची काय असते, वारंवारता असते. द नंबर ऑफ व्हायब्रेशन परफॉर्म्ड पर युनिट टाइम और पर युनिट सेकंड इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी. इट इज डिनोटेड बाय सिम्बॉल एन. एन बरोबर फॉर्म्युला काय, 1 टाइम. टाइम इट इज द पिरियड म्हणजे कॅपिटल टी, म्हणजे एन बरोबर 1 कॅपिटल टी. आता टी इज कॉल्ड ॲज पिरियड किंवा त्याला दुसरं नाव काय आहे, पिरियॉडिक टाइम. SI युनिट ऑफ द फ्रिक्वेन्सी इज हर्ट्ज. शास्त्रज्ञाचं नाव आहे हर्ट्ज, हे शास्त्रज्ञाचं नाव आहे आणि त्याचं SI युनिट काय आहे, हर्ट्ज आहे. आता म्हणजेच या फॉर्म्युला आपण टी बरोबर काढू शकतो. एन ला इकडे घेऊन चला, काय होईल, टी बरोबर 1/n. आता आपल्या भारत देशाची फ्रिक्वेन्सी आहे किती असते, 50 हर्ट्ज, आणि दॅट ऑफ द अमेरिका इज 60 हर्ट्ज. तुम्हाला MCQ ला विचारतील बघा, नीट CET च्या ह्याच्यामध्ये
तर भारताची फ्रिक्वेन्सी किती असते 50 हर्ट्झ इतकी असते. दॅट ऑफ द अमेरिका इज 60 हर्ट्झ. आता याच्यामध्ये काय रिलेशन आहे मग आपलं ह्या तिन्ही क्वांटिटी कोणकोणत्या 3 क्वांटिटी आहे वेलॉसिटी v फ्रिक्वेन्सी n आणि वेव्हलेंथ लॅम्बडा. आता हे डायग्राम तर पाहिलेले आपण डायग्राम बघितले काय कोणती डायग्राम आहे कोणती वेव्ह आहे इट इज अ ट्रान्सव्हर्स वेव्ह. ट्रान्सव्हर्स वेव्ह मध्ये काय दिसतं अल्टरनेट क्रस्ट आणि ट्रफ्स दिसतात. अल्टरनेटली क्रस्ट आणि ट्रफ्स दिसतात. सी इज कॉल्ड अ क्रस्ट आणि टी इज कॉल्ड ॲज ट्रफ. दोन क्रस्ट मधलं अंतर म्हणजे दोन सक्सेसिव्ह पार्टिकल विच आर इन द सेम फेज इज कॉल्ड ॲज वेव्हलेंथ. दोन सक्सेसिव्ह पार्टिकल विच आर इन द सेम फेज कॉल्ड ॲज वेव्हलेंथ. किंवा हे सुद्धा अंतर किती असतं वेव्हलेंथ इतकं असतं म्हणजे लॅम्बडा. आता वेलॉसिटी म्हणजे वेग. वेगाचं सूत्र काय डिस्टन्स अपॉन टाइम म्हणजे वेलॉसिटी इज डिव्हायडेड फॉर्म्युला आहे त्याचा डिस्टन्स कव्हर डिवायडेड बाय टाइम रिक्वायर्ड. आता डिस्टन्स म्हणजे वेव्हलेंथ इतकं आहे अंतर आहे किती आहे ती वेव्हलेंथ आहे आणि टाइम हा काय आहे पिरियडिक टाइम आहे म्हणजे वेव्हलेंथ अपॉन पिरियडिक टाइम म्हणजे v बरोबर वेव्हलेंथची किंमत काय आणि पिरियडिक टाइम इज कॅपिटल टी. आता याला या इक्वेशनला काय केलं सेपरेट करून लिहिलं बाय फॉरगॉट करून लिहिलं कसं येणार 1/t इनटू लॅम्बडा. आता 1/t ची किंमत किती आहे परत n आहे इथं आहे का म्हणजे इथं काय टाकता तुम्ही n म्हणजे इथं किंमत टाका n म्हणजे v इज इक्वल टू फॉर्म्युला काय मिळतो n लॅम्बडा अँड दिस इज द रिलेशन बिटवीन velocity frequency and wavelength of the wave as a sound wave. longitudinal wave ला sound wave का म्हणतात आता बघा त्याचं पहिलं काय when sound travels through the medium sound appears to be loud. जेव्हा साऊंड माध्यमामध्ये ट्रॅव्हल होतो मीडियम मध्ये ट्रॅव्हल होतो तेव्हा तो काय असतो मोठा असतो अँड सम टाइम इट अपियर्स टू बी स्मॉल इंटेन्सिटी म्हणजे काही वेळेस आवाज लहान येतो स्मॉल येतो काही वेळेस आवाज लाऊड येतो. लाऊड म्हणजे मोठा आपण लाऊड स्पीकर म्हणतो. लाऊड कधी का कारण लाऊड म्हणजेच मोठा. आता लाऊड साऊंड इज लाऊड साऊंड म्हणजे मोठा साऊंड असा साऊंड आहे इज साऊंड द इंटेन्सिटी ऑफ साऊंड विल बी लार्ज. आवाज काय असतो तिथे इंटेन्सिटी साऊंड काय असतो मोठा असतो अँड जिथं इंटेन्सिटी ऑफ साऊंड मोठा असतो तो रिजन ह्याच्यामध्ये लॉन्जिट्युडनल वेव्ह मध्ये कोणता असतो कॉम्प्रेशन. तो रिजन काय असतो कॉम्प्रेशन. आता स्मॉल साऊंड इज द साऊंड वेअर द इंटेन्सिटी ऑफ साऊंड विल बी स्मॉल म्हणजेच आवाज लहान असतो जिथं साऊंड ऐकायला इंटेन्सिटीने कमी येतो म्हणजे तो साऊंड कसा असतो इट विल बी स्मॉल अँड दॅट रिजन लॉन्जिट्युडनल वेव्हचा तो रिजन कोणता असतो रेरिफ्रॅक्शनचा रिजन असतो. रेरिफ्रॅक्शन मध्ये इंटेन्सिटी ऑफ साऊंड विल बी स्मॉल असते म्हणून तो रिजन कोणता असतो रेरिफ्रॅक्शन मध्ये असतो. दिस व्हायब्रेशन ऑफ साऊंड अपियर्स कंटिन्युअसली. आता बघा व्हायब्रेशन कसं होतं काही वेळेस आवाज मोठा येतो जिथं आवाज मोठा येतो त्या रिजनला काय म्हणतात कॉम्प्रेशन रिजन म्हणतात आणि जिथं आवाज लहान येतो त्या रिजनला काय म्हटलं जातं रेरिफ्रॅक्शन म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये व्हेरिएशन होतं व्हायब्रेशन ऑफ साऊंड मध्ये आणि व्हेरिएशन कशामध्ये होतं आवाज मोठा येणं आवाज छोटा येणं लहान येणं म्हणजेच ह्या दोन्ही मध्ये व्हेरिएशन होतं. जिथं आवाज लाऊड आहे तो रिजन हा कॉम्प्रेशन असतो जिथं आवाज स्मॉल असतो तिथं रिजन कोणता असतो म्हणजेच दिस व्हेरिएशन्स आर कंटिन्युअसली सीन इन केस ऑफ. हे व्हेरिएशन कुणामध्ये दिसतं अशा प्रकारचं लॉन्जिट्युडनल वेव्ह मध्ये दिसतं म्हणून लॉन्जिट्युडनल वेव्ह इज कॉल्ड ॲज अ साऊंड वेव्ह. लॉन्जिट्युडनल वेव्हला साऊंड वेव्ह का म्हणतात आता बघा त्याचं पहिलं काय when sound travels through the medium sound appears to be loud. जेव्हा साऊंड माध्यमामध्ये ट्रॅव्हल होतो मीडियम मध्ये ट्रॅव्हल होतो तेव्हा तो काय असतो मोठा असतो अँड सम टाइम इट अपियर्स टू बी स्मॉल इंटेन्सिटी म्हणजे काही वेळेस आवाज लहान येतो स्मॉल येतो काही वेळेस आवाज लाऊड येतो. लाऊड म्हणजे मोठा आपण लाऊड स्पीकर म्हणतो. लाऊड कधी का कारण लाऊड म्हणजेच मोठा. आता लाऊड साऊंड इज लाऊड साऊंड म्हणजे मोठा साऊंड असा साऊंड आहे इज साऊंड द इंटेन्सिटी ऑफ साऊंड विल बी लार्ज. आवाज काय असतो तिथे इंटेन्सिटी साऊंड काय असतो मोठा असतो
अँड जिथं इंटेन्सिटी ऑफ साऊंड मोठा असतो तो रिजन ह्याच्यामध्ये लॉन्जिट्युडनल वेव्ह मध्ये कोणता असतो? कॉम्प्रेशन. तो रिजन काय असतो? कॉम्प्रेशन. आता स्मॉल साऊंड इज द साऊंड वेअर द इंटेन्सिटी ऑफ साऊंड विल बी स्मॉल. म्हणजेच आवाज लहान असतो जिथं साऊंड ऐकायला इंटेन्सिटीने कमी येतो, म्हणजे तो साऊंड कसा असतो? इट विल बी स्मॉल. अँड दॅट रिजन लॉन्जिट्युडनल वेव्हचा तो रिजन कोणता असतो? रेरिफॅक्शनचा रिजन असतो. रेरिफॅक्शन मध्ये इंटेन्सिटी ऑफ साऊंड विल बी स्मॉल असते, म्हणून तो रिजन कोणता असतो? रेरिफॅक्शन मध्ये असतो. दिस व्हायब्रेशन ऑफ साऊंड अपीअर्स कंटिन्युअसली. आता बघा व्हायब्रेशन कसं होतं? काही वेळेस आवाज मोठा येतो, जिथं आवाज मोठा येतो त्या रिजनला काय म्हणतात? कॉम्प्रेशन रिजन म्हणतात. आणि जिथं आवाज लहान येतो त्या रिजनला काय म्हटलं जातं? रेरिफॅक्शन म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये व्हेरिएशन होतं व्हायब्रेशन ऑफ साऊंड मध्ये. आणि व्हेरिएशन कशामध्ये होतं? आवाज मोठा येणं, आवाज छोटा येणं, लहान येणं. म्हणजेच ह्या दोन्ही मध्ये व्हेरिएशन होतं. जिथं आवाज लाऊड आहे तो रिजन हा कॉम्प्रेशन असतो, जिथं आवाज स्मॉल असतो तिथं रिजन कोणता असतो? म्हणजेच दिस व्हेरिएशन्स आर कंटिन्युअसली सीन इन केस ऑफ. हे व्हेरिएशन कुणामध्ये दिसतं? अशा प्रकारचं लॉन्जिट्युडनल वेव्ह मध्ये दिसतं. म्हणून लॉन्जिट्युडनल वेव्ह इज कॉल्ड ॲज बघा लक्ष द्या. गिव्ह द लॅपलास करेक्शन फॉर द मेजरमेंट ऑफ व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. वी हॅव ऑलरेडी सीन दॅट द न्यूटन्स फॉर्म्युला फॉर द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली होती. किती मिळाली होती आपल्याला? 280 बरोबर मीटर पर सेकंड एवढी व्हेलॉसिटी ऑफ साऊंड मिळाली होती. परंतु ऍक्च्युअल व्हॅल्यू किती हो? 232 आहे बरोबर का? 232 मीटर पर सेकंड इतके. आता लॅपलास या शास्त्रज्ञाने आता ऍक्च्युअल व्हॅल्यू किती आहे? 232 आणि मिळाली होती किती आपल्याला? 280. आता त्यामधला फरक किती आहे? जवळजवळ 16% एरर त्याच्यामध्ये फाइंड आउट करायचा होता. मग लॅपलास या शास्त्रज्ञ पुढे आला आणि त्याच्यावर प्रयोग करण्यास सुरुवात केली. काय केलं त्याने? हा कोण आहे? लॅपलास. तर लॅपलास करेक्शन फॉर द न्यूटन्स फॉर्म्युला फॉर द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. न्यूटन वरती काम केलं त्यांनी. न्यूटनच्या फॉर्म्युलावरती त्यांनी काम केलं आणि त्यांनी फॉर्म्युला जी व्हॅल्यू आहे ती व्हेलॉसिटी ऑफ साऊंडची फाइंड आउट करण्याचा प्रयत्न केला. आता लॅपलास हा काय आहे? फ्रेंच सायंटिस्ट आहे. फ्रेंच सायंटिस्ट आहे लॅपलास. ही गिव्स द करेक्शन फॉर द मेजरिंग द किंवा मेजरमेंट ऑफ द साऊंड. अँड त्याच्यामुळे काय केलं त्यांनी? करेक्टेड व्हॅल्यू फाइंड आउट करण्याचा प्रयत्न केला. काय येते अकॉर्डिंग टू द लॅपलास? याच्यामध्ये काय? व्हेलॉसिटी ऑफ साऊंड ट्रॅव्हल्स इन द एअर कंटेन अल्टरनेट कॉम्प्रेशन अँड रेरिफॅक्शन. याच्यामध्ये तो काय म्हटला की जेव्हा व्हेलॉसिटी ऑफ साऊंड हवेमधून ट्रॅव्हल होते तर त्या हवेमध्ये ट्रॅव्हल होत असताना अल्टरनेट काय असतात म्हणून सांगितलं त्यांनी? काय असतात? कॉम्प्रेशन आणि रेरिफॅक्शन. कॉम्प्रेशन इज द रिजन वेअर द इंटेन्सिटी ऑफ साऊंड इज लार्ज आणि रेरिफॅक्शन इज द रिजन वेअर इंटेन्सिटी ऑफ साऊंड इज स्मॉल. म्हणजे असे रिजन त्याच्यामध्ये दिसतात आपल्याला. म्हणजे ट्रॅव्हल्स थ्रू द मीडियम. आणि माध्यम कोणतं आहे त्यामध्ये? आता हवेमधून बोलतो मी, म्हणजे माध्यम काय आहे तिथं? एअर. आता आपल्याला जनरली म्हटलं जातं असं काय म्हणतात? ऍज एअर इज अ बॅड कंडक्टर ऑफ हीट. उष्णता हवेची दुर्वाहक आहे. मीन्स एअर इज अ बॅड कंडक्टर ऑफ हीट. नाव द व्हायब्रेशन टेम्परेचर इज नॉट नॉर्मलाइज्ड. त्यामुळं आता समजा एका भागामध्ये एसी लावलाय आणि दुसरा भाग मोकळा आहे, कडक ऊन पडलंय, एसी मधलं टेम्परेचर म्हणजे त्या भागामध्ये एसी लावलाय, ओपन स्पेस मध्येच लावलाय, तिथलं टेम्परेचर आणि ठराविक भागामधलं टेम्परेचर म्हणजे कॉन्स्टंट होतं का? ती नॉर्मलाइज होतं का? नाही होत. म्हणजे टेम्परेचर डिफरन्स त्यामध्ये राहतो. मीन्स द व्हायब्रेशन ऑफ द टेम्परेचर इज नॉट नॉर्मलाइज्ड. द टेम्परेचर डज नॉट रिमेन्स कॉन्स्टंट. याचा अर्थ काय होतो? टेम्परेचर वातावरणामध्ये कॉन्स्टंट राहू शकत नाही. अँड प्रेशर इज नॉट, म्हणजे दोन्ही कॉन्स्टंट नाही. काय काय कॉन्स्टंट नाही? प्रेशर आणि टेम्परेचर कॉन्स्टंट नाही. आता जर एखाद्या प्रोसेसमध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट नसेल तर त्या प्रोसेसला कसली प्रोसेस म्हणायचं नाही? आयसोथर्मल प्रोसेस म्हणायचं. म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं त्या प्रोसेसला आयसोथर्मल प्रोसेस म्हणतात. आयसो म्हणजे कॉन्स्टंट आणि थर्मल म्हणजे टेम्परेचर. म्हणजे ज्या प्रोसेसमध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं त्या प्रोसेसला कसली प्रोसेस म्हणतात? आयसोथर्मल. परंतु हवेमधून साऊंड ट्रॅव्हल होतोय म्हणून त्यावेळेस प्रेशर आणि टेम्परेचर त्याचं कॉन्स्टंट नसतं. म्हणजे ही कसली प्रोसेस नाही?
आयसोथर्मल प्रोसेस नाही, परंतु ती कसली प्रोसेस आहे? ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे. कसली प्रोसेस आहे? इट इज अ ॲडियाबॅटिक प्रोसेस अकॉर्डिंग टू द लॅप्लास. आता शास्त्रज्ञांनी काम करण्यास सुरुवात केली आणि लॅप्लासने काय केलं? एप्सिलॉनची किंमत घेतली. ॲडियाबॅटिक मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी फॉर एअर इज गिवन बाय, आणि त्याची किंमत घेतली त्याने. किती घेतली? एप्सिलॉनची किंमत घेतली गॅमा पी. किती घेतली? गॅमा पी. नेम्ड ॲज इक्वेशन नंबर 1. याला नाव दिलं त्यांनी 1 नंबर. वेअर पी इज कॉल्ड ॲज प्रेशर ऑफ द एअर मीडियम. आता गॅमाला काय म्हणतात? रेशिओ ऑफ स्पेसिफिक हीट. आणि रेशिओ ऑफ स्पेसिफिक हीट किती असतं? Cp upon Cv. म्हणजे स्पेसिफिक हीट ऑफ अ गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर डिवायडेड बाय स्पेसिफिक हीट ऑफ अ गॅस ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. आणि एअर साठी स्पेसिफिक हीटची किंमत त्यांनी किती घेतली? 1.41. त्याला म्हटलं इक्वेशन नंबर 2. नाउ देन द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज गिवन बाय. आपल्याला माहिती आहे लॉंजिट्युडिनल वेव्हचा फॉर्म्युला माहिती आहे. व्हेलॉसिटी ऑफ साऊंडचं काय सूत्र आहे? P इज इक्वल टू अंडर रूट ऑफ एप्सिलॉन अपॉन रो. आता एप्सिलॉनची किंमत इक्वेशन 1 मध्ये आहे. किती आहे? गॅमा पी. तीच किंमत याच्यामध्ये यूज करा. काय मिळेल? गॅमा पी डिवायडेड बाय रो. आता परत पी ची व्हॅल्यू माहिती आहे एच डी जी. एच म्हणजे काय? समुद्र सपाटीपासून पाऱ्याच्या स्तंभाची उंची. डी म्हणजे मर्क्युरीची डेन्सिटी. जी म्हणजे ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता ही किंमत याच्यामध्ये यूज करा. काय मिळेल? अंडर रूट ऑफ पी इज इक्वल टू अंडर रूट ऑफ गॅमा एच डी जी अपॉन रो. नाउ पुट ऑल व्हॅल्यूज. सगळ्या किमती ठेवल्या. गॅमाची किंमत ठेवली. किती आहे? येत आहे बघा 1.41. एच ठेवलं 0.76. पाऱ्याची घनता ठेवली 13,700 13,600. आणि जी ची व्हॅल्यू टाकली. किती आहे? 9.8. आणि हवेची घनता ठेवली. किती आहे? 1.293. आता हे जर सॉल्व केलं, आता हे काल आपण सॉल्व केलं होतं, किती मिळतं होतं ते? हे सोडून फक्त हे अंडर रूट म्हणजे किती मिळालं होतं? 280. परत हे जर मल्टिप्लिकेशन जर याचं केलं तर आपल्याला याची व्हॅल्यू मिळते. किती मिळते? 232.35 काय मीटर पर सेकंड. आणि दिस इज द करेक्टेड व्हॅल्यू. मल्टिप्लिकेशन करून बघा किती येते. किती आलं? केलंय का? $300 येते. 300 किती येते? 332 मीटर पर सेकंड. परत आता याच्यामध्ये ऍक्च्युअल व्हॅल्यू किती होती? ती 332 म्हटलं होतं त्यामध्ये. 332 मीटर पर सेकंड. आता इथं वर थोडा पॉईंट मिळाला. किती मिळालाय? 35. म्हणजे जवळजवळ किती आहे? 332च आहे. म्हणजे ती काय आहे? दिस व्हॅल्यू इज क्लोज. जवळजवळ सेम आहे. क्लोज आहे. कशाच्या? एक्सपेरिमेंटल व्हॅल्यूच्या जवळजवळ समान आहे. अँड दिस इज अबाउट द लॅप्लास करेक्शन टू द न्यूटन्स फॉर्म्युला फॉर द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. मग लक्ष द्या. show that velocity of sound is directly proportional to the square root of absolute temperature. किंवा याला दुसरा क्वेश्चन कसा असेल? व्हॉट इज द इफेक्ट ऑफ टेम्परेचर? टेम्परेचरचा इफेक्ट काय होईल कशावरती? ऑन velocity of sound. We know that Laplace equation for velocity of sound is given by. काय इक्वेशन आहे? P is equal to under root of gamma P upon rho. काय फॉर्म्युला? P is equal to under root of gamma P upon rho. Named as equation number 1. Now we know that ideal gas equation for n mole of gas किंवा 1 mole of gas. आता n घेतलं तर 1 mole घेतलं तर इथं 1 येतंय आणि n mole घेतलं तर काय होतंय? फक्त इथे n होतंय. म्हणजे फॉर्म्युला काय? PV is equal to nRT. आता n ची व्हॅल्यू काय आहे? नंबर ऑफ गॅस किती असतात? स्मॉल m डिवायडेड बाय कॅपिटल M. ही किंमत इथे वापरा. काय मिळेल? PV इज इक्वल टू स्मॉल m डिवायडेड बाय कॅपिटल M. हे RT आहे तसं लिहिलं. म्हणजे RT इक्वेशन नंबर किती मिळेल? 2. नाव परत हे काय केलं? इथलं PV मधलं हे V इकडल्या साईडला आणलं. म्हणजे हे इकडं आलं. डिवाइड मध्ये जातं. आणि इथलं M फक्त इकडल्या साईडला लिहिलं. गुणाकारामध्ये कुठं जर लिहिलं तर काय फरक पडतंय? नाही पडत. म्हणजे काय म्हणेल फॉर्म्युला? स्मॉल m डिवायडेड बाय
V into RT divided by capital M. इक्वेशन नंबर 3. परत फॉर्म्युला माहिती आहे, मास डिवायडेड बाय व्हॉल्यूम. काय? घनता, डेन्सिटी. आणि डेन्सिटी कोणत्या सिम्बॉल दाखवतो? रो. म्हणजे मास अपॉन व्हॉल्यूम M अपॉन V याची व्हॅल्यू किती आहे? रो. आता हीच किंमत इथं टाका याच्यामध्ये. हे रो इथं आलं. हे बाकीचे टर्म आहेत तसे आहेत, RT डिवायडेड बाय M. म्हणजे P बरोबर रो RT डिवायडेड बाय M. हे फॉर्म्युला मिळेल. परत काय केलंय? रो मल्टिप्लिकेशन आहे. इकडे आणलं तर काय होतं? डिवाइड मध्ये जातं. म्हणजे काय मिळालं? या साईडला आणलं तर P अपॉन रो इज इक्वल टू RT अपॉन M. इक्वेशन नंबर किती मिळेल? 4. ना हीच किंमत आपल्याला ठेवायची. P अपॉन रो ची व्हॅल्यू इथे बघा आहे का? P अपॉन रो इथं आणून टाकायचंय. काय टाकायचं? RT अपॉन M इथं ठेवायचं. काय मिळालं? P इज इक्वल टू हे आहे तसं अंडर रूट ऑफ गॅमा RT अपॉन M. इक्वेशन नंबर किती मिळेल? 5. आता आयडियल गॅस इक्वेशन साठी गॅमा याला काय म्हणतात? रेशिओ ऑफ स्पेसिफिक हिट. आणि त्याची व्हॅल्यू किती असते? 1.41 म्हणजे कॉन्स्टंट असते. R इज कॉल्ड ॲज गॅस कॉन्स्टंट. इट इज कॉन्स्टंट. अँड M इज कॉल्ड ॲज मॉलिक्युलर वेट ऑफ द गॅस. हे सुद्धा फिक्स्ड असतं ठराविक गॅस साठी. आणि या सगळ्या किमती काय आहे? फिक्स्ड आहेत, कॉन्स्टंट आहे. म्हणजे गॅमा कॉन्स्टंट आहे, R कॉन्स्टंट आहे, M कॉन्स्टंट आहे. म्हणजे या सगळ्या किमती कॉन्स्टंट आहेत एवढ्या. म्हणजे राहते काय? फक्त T राहते. म्हणजे अंडर रूट मध्ये फक्त T राहील आणि बाकी सगळ्या टर्म काय? कॉन्स्टंट आहे. म्हणून P इज इक्वल टू कॉन्स्टंट इंटू अंडर रूट T. आता कॉन्स्टंट जर काढायचं म्हटलं तर प्रपोर्शनेट साइन येतं. म्हणून काय आलं? P डायरेक्टली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ T. याचाच अर्थ होतो thus velocity of sound is directly proportional to the square root of absolute temperature. Hence proof. फरक स्पष्ट करा किंवा गिव द डिफरन्स बिटवीन कशा ट्रान्सवर्स वेव्ह आणि लॉन्जिट्युडिनल. आता डेफिनेशन पहिली आहे याच्या पॉइंट मध्ये. याची डेफिनेशन काय सांगता येईल? ट्रान्सवर्स वेव्ह मध्ये द वेव्स इन विच व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल ऑफ मीडियम इज perpendicular to the direction of propagation is called as transverse. इकडे काय सांगतात? The waves in which vibration of particle of the medium is parallel to the direction of propagation is called as longitudinal wave. एक फरक झाला. दुसरा काय? Alternate crust and troughs are formed. आता इथं काय आहे? हा ट्रान्सवर्स वेव्ह आहे. ट्रान्सवर्स वेव्ह मध्ये अशी वेव्ह असते. म्हणजे अल्टरनेट सी इज कॉल्ड एज क्रस्ट आणि टी इज कॉल्ड एज ट्रफ. म्हणजे अल्टरनेट काय तयार होतं? क्रस्ट आणि ट्रफ्स फॉर्म होतात. इकडे काय तयार होत आहे? अल्टरनेट कॉम्प्रेशन अँड रेरिफॅक्शन आर फॉर्म. दिस इज द कॉम्प्रेशन आर रेरिफॅक्शन. परत काय तयार होईल? आणखी कॉम्प्रेशन परत रेरिफॅक्शन. म्हणजेच अल्टरनेट काय तयार होते? कॉम्प्रेशन अँड रेरिफॅक्शन आर फॉर्म. त्याच्यानंतर आहे थर्ड. काय सांगता येईल? एक कॉम्प्रेशन क्रस्ट आणि एक ट्रफ. इथपर्यंत एक वेव्ह असते. एक क्रस्ट अँड एक ट्रफ मिळून एक ट्रान्सवर्स वेव्ह तयार होते. वन क्रस्ट अँड वन ट्रफ फॉर्म्स द वन ट्रान्सवर्स वेव्ह. इथे काय होतं? एक कॉम्प्रेशन आणि एक रेरिफॅक्शन. वन कॉम्प्रेशन अँड वन रेरिफॅक्शन फॉर्म्स द वन लॉन्जिट्युडिनल वेव्ह. त्यानंतर डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह क्रस्ट ऑर ट्रफ इज कॉल्ड एज वेव्हलेंथ ऑफ द वेव्ह. म्हणजे हे अंतर किती असतं? लॅम्बडा इतकं. दोन सक्सेसिव्ह म्हणजे लगतच्या क्रस्ट मधलं अंतर लॅम्बडा. इथं सुद्धा काय होईल? दोन सी मधलं अंतर किंवा दोन आर मधलं अंतर म्हणजे कॉम्प्रेशन आणि रेरिफॅक्शन मधलं अंतर किती असतं? वेव्हलेंथ इतकं असतं किंवा लॅम्बडा इतकं असतं. डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह कॉम्प्रेशन और रेरिफॅक्शन इज द वेव्हलेंथ. ना नेक्स्ट पॉइंट काय? वेलोसिटी ऑफ द ट्रान्सवर्स वेव्ह इज गिवन बाय P इज इक्वल टू अंडर रूट ऑफ T अपॉन M, where T is called as tension applied and M is called as mass per unit length. इकडे काय? Velocity of the longitudinal wave is given by under root of काय? Epsilon upon rho. Epsilon upon rho. Epsilon त्याला काय म्हणतात? मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी and rho is called as density. म्हणजेच हे त्याची डायग्राम आहे, ती त्याची डायग्राम आहे. This is the difference point between the transverse wave and longitudinal wave. 2 मार्कासाठी असेल, एक डिफरन्स अर्धा मार्कासाठी असेल
कमीत कमी 2 मार्काला विचारलं तर 4 लिहिणं आवश्यक. त्यालाच आता दुसरा बघा काय, वाय वेव्ह इज डबली पिरियडिक. वेव्ह डबली पिरियडिक का असते? When wave travels through the media, the wave repeat its shape after particular interval of time. रिपीट करते. रिपीट म्हणजे काय बघा, इथं लक्ष द्या. इथं जाते, हा शेप रेषेच्या वरती फॉर्म झाला, क्रस्ट फॉर्म झाला, परत जायला ट्रक, नंतर हा शेप परत रिपीट केला गेला. म्हणजे पर्टिक्युलर इंटरव्हल ऑफ टाइम, म्हणजे ठराविक वेळेनंतर. म्हणून वेळेनंतर रिपीट करते शेप त्याचा, म्हणून काय त्याला म्हटलं जातं, इट इज कॉल्ड ॲज पिरियडिक इन टाइम. आता आपल्याला सवय असते काय काय वेळेस संध्याकाळी 7 वाजल्या का 10 वाजेपर्यंत अभ्यास करणे ही सवय असते. मग हा 1 दिवसातली झाली. दुसऱ्या दिवसाला परत आणखी 7 वाजता बसणार, किती वाजेपर्यंत? 10 वाजे. म्हणजे पर्टिक्युलर इंटरव्हल ऑफ टाइम, म्हणजे तुमचा तो फॉर्म काय झाला, रिपीट झाला, म्हणजे पिरियडिक इन टाइम. म्हणून काय म्हणतो आपण त्याला, पिरियडिक इन टाइम म्हणतो. द फॉर्म ऑफ वेव्ह विल रिपीट इट्स इक्वल टू डिस्टन्स. फॉर्म बघा, इथून ते इथपर्यंत डिस्टन्स किती आहे, लॅम्बडा. परत आणखी तेवढंच डिस्टन्स तयार होईल तसंच, म्हणजे त्याचा फॉर्म आहे तसाच राहतोय. म्हणजे आपल्याला एक सवय लावून घेतली आपण की बाबा त्याच वेळेला आपण उठायला पाहिजे, आपला फॉर्म तिथं मेंटेन राहायला पाहिजे. म्हणजे काय, त्याचा फॉर्म जो आहे त्या वेव्हचा शेप आहे, आकार आहे, तो फॉर्म शेप काय होतो, पर्टिक्युलर इंटरव्हल ऑफ टाइम नंतर काय होतो, किंवा डिस्टन्स नंतर, अंतरानंतर तो फॉर्म काय होतो, रिपीट होतो. म्हणून वेव्हला आपण काय म्हणतो, पिरियडिक इन स्पेस. स्पेस हे अंतराशी रिलेटेड आहे, म्हणून त्याला म्हणतात पिरियडिक इन स्पेस. म्हणून वेव्ह डबली पिरियडिक आहे. काय काय कशाची, पिरियडिक इन टाइम आणि पिरियडिक इन स्पेस. Since wave is doubly periodic, that is periodic in time and periodic in space. Newton's formula for velocity of sound. We have sound is a longitudinal wave. Then velocity of longitudinal wave is given by formula phi is equal to under root of epsilon upon rho, named as equation number 1, where epsilon is called as modulus of elasticity, rho is the density of the material, but modulus of elasticity is equal to the atmospheric pressure. Now, the Newton's formula for velocity of sound is given by epsilon is equal to atmospheric pressure, and it is P. Now, put these values, epsilon is equal to P in equation number 1 here. Therefore, phi is equal to, we have to got here under root of P upon rho, named as equation number 2. If P is the atmospheric pressure and it is given by formula HdG, here H is called as height of the mercury from the sea level, D is the density of mercury, G is the acceleration due to gravity. Now, phi is equal to under root of HdG divided by rho, named as equation number 3. For at NTP, normal temperature pressure, the value of H is 76 centimeter, that is 0.76 meter of mercury. Rho is the density of air and it is equal to 1.293 kilogram per meter square, meter cube. D is the density of mercury,
13,600 kilogram per meter cube. G is the acceleration due to gravity, it is 9.8. Put all these values in this equation. We get phi is equal to under root of 0.76 multiplied by 19,600 into 9.8 divided by 1.293. After solving or seeing the logs and giving the proper operation, the value of phi is equal to 3.799 into 10 raised to 2. Therefore, phi is equal to 379.8 and phi is equal to, it is equivalent to 380 meter per second. Now, this formula, it is experimental value, that is velocity of sound at 0 degrees Celsius, and it is equal to 332, standard value 332, but experimental value is 280 meter per second. Then there is an error in measurement. How much error is there? 16% error in the predicted and actual value of the velocity of sound. And this is the Newton's formula for the velocity of sound. What is the effect of humidity on velocity of sound in air? ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता. पहाटेच्या वेळेस ह्युमिडिटी जास्त असते, दुपारच्या वेळेस ह्युमिडिटी कमी असते, ऊन असतं. ह्युमिडिटी इन एअर डिपेंड्स ऑन प्रेझन्स ऑफ वॉटर वेपर. पाण्याची आर्द्रता किंवा पाण्याचं बाष्प याच्यावरती काय अवलंबून आहे? ह्युमिडिटी अवलंबून. समजा लेट रो डब्ल्यू इज कॉल्ड ॲज डेन्सिटी ऑफ वॉटर ॲट 0 डिग्री सेल्सिअस. किती असते ती वॉटरची डेन्सिटी 0 डिग्री सेल्सिअसला? 0.81 किलोग्राम पर मीटर क्यूब इतकी असते. रो डी, रो इज द डेन्सिटी अँड डी फॉर ड्राय एअर. सो डेन्सिटी ऑफ ड्राय एअर. रो एम इट इज कॉल्ड ॲज डेन्सिटी ऑफ मॉइस्ट एअर. मॉइस्ट म्हणजे काय? प्रेझन्स ऑफ वॉटर. Vd is called as velocity of the dry air. Vm is called as velocity of moist air. Now we know that आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. P is equal to under root of gamma P upon rho. आता moist air साठी आणि dry air साठी हा फॉर्म्युला यूज करायचा. For moist air, Vm velocity is equal to under root of gamma P upon rho m. Named as equation number 1. And for dry air, Vd is equal to under root gamma P upon rho d, equation number 2. Divide equation 1/2 we get. 1 आणि 2 यांचा काय केलाय? भागाकार केला. Divide equation 1 and equation 2 we get. काय equation 1? Vm. काय equation 2? Vd. Vm upon Vd is equal to, आता बघा इथं गॅमा, इथं पण गॅमा, हे दोन्ही कॅन्सल होते, गॅमा पी गॅमा पी. म्हणजे आता हे भागाकाराचा उलटून गुणाकार होतो, म्हणजे कुठे जाईल ते? हे ड्राय वरती जाईल, म्हणजे रोडी अपॉन रो एम, अंडर रूट ऑफ रोडी अपॉन रो एम. इक्वेशन नंबर काय मिळेल? 3. आता याचाच अर्थ होतो काय? बट डेन्सिटी ऑफ मॉइस्ट एअर इज लेस दॅन डेन्सिटी ऑफ ड्राय एअर. घनता कमी आहे, कुणापेक्षा कमी आहे? ड्राय एअरच्या घनतेपेक्षा कमी आहे मॉइस्ट एअरची. याचाच अर्थ काय? वेलॉसिटी ऑफ मॉइस्ट एअर ही मोठी आहे, जास्त आहे, ग्रेटर दॅन आहे. कुणापेक्षा? वेलॉसिटी ऑफ ड्राय एअर पेक्षा. म्हणजेच काय? दस वेलॉसिटी ऑफ साऊंड इन द मॉइस्ट एअर इज ग्रेटर दॅन वेलॉसिटी ऑफ साऊंड इन द ड्राय एअर. म्हणजेच पाटेच्या वेळेस आर्द्रता जास्त असते, म्हणजे जरा जरी बोलला आपण पाटेच्या वेळेस खूप लांबवरती ऐकायला जातं. तेच आपण जर उन्हाच्या भर ऊन पडले आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत
आणि थोडं बोललं ऐकायला जात नाही ते लांबपर्यंत, म्हणजेच थोड्या अंतरापर्यंत जाऊ शकतं. म्हणजेच काय, व्हेलॉसिटी ऑफ द मॉइस्ट एअर इज ग्रेटर दॅन व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन द ड्राय एअर. बघा लक्ष द्या, काय काय क्वेश्चन विचारतील याच्यावर. व्हॉट इज द इफेक्ट ऑफ प्रेशर ऑन द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. प्रेशरचा व्हेलॉसिटी ऑफ साऊंड वरती काय परिणाम होतो. अकॉर्डिंग टू द लॅपलास इक्वेशन माहिती आहे आपल्याला. फॉर्म्युला फॉर द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज गिवन बाय, काय फॉर्म्युला आहे, P इज इक्वल टू अंडर रूट ऑफ गॅमा P अपॉन नेम्ड एज इक्वेशन नंबर 1. द इक्वेशन ऑफ आयडियल गॅस, इक्वेशन ऑफ आयडियल गॅस इन टर्म्स ऑफ डेन्सिटी इज गिवन बाय, म्हणजे रो, याच्यामध्ये डेन्सिटी सूत्र आहे P अपॉन रो इंटू T इज इक्वल टू कॉन्स्टंट. ही किंमत कॉन्स्टंट आहे ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर. ना जर T जर कॉन्स्टंट असेल, हे नाही मग कॉन्स्टंट आहे टर्म, म्हणजेच काय P अपॉन T सुद्धा काय मिळत आहे, कॉन्स्टंट आहे प्रेशर. कारण प्रेशरचा फॉर्म्युला काय, H डी. H म्हणजे काय, हाईट ऑफ द काय समुद्र सपाटीपासून पाण्याच्या स्तंभाची उंची म्हणतो त्याला. हाईट ऑफ मर्क्युरी फ्रॉम द सी लेवल किती असते, 0.76 सेंटीमीटर और 76 सेंटीमीटर. डी इज द डेन्सिटी ऑफ मर्क्युरी, माहिती आहे आपल्याला 13,600 आणि जी ची व्हॅल्यू किती असते 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. आता गॅमा हा सुद्धा काय कॉन्स्टंट आहे आणि त्यालाच काय म्हणतात गॅमाला, रेशिओ ऑफ स्पेसिफिक हीट म्हटलं जातं आणि त्याची व्हॅल्यू किती असते 141. ना फी इज इक्वल टू गॅमा P अपॉन रो. आता ही किंमत कॉन्स्टंट आहे, ही परत पूर्ण किंमत कॉन्स्टंट आहे. हे म्हणजे सगळ्याच किमती काय कॉन्स्टंट आहे. म्हणजे व्हेलॉसिटी कॉन्स्टंटच आहे, तर ती ह्याच्यावर अवलंबून नाही किंवा याच्यावर अवलंबून नाही किंवा ऍटम वरती अवलंबून नाही, म्हणजेच P वरती अवलंबून नाही येते. याचा अर्थ व्हेलॉसिटी इज इक्वल टू कॉन्स्टंट. दस व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर इज इंडिपेंडंट ऑफ प्रेशर ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर. आता तुम्हाला काय काय वेळेस MCQ मध्ये पण विचारतील बघा, हे इंडिपेंडंट ऑफ प्रेशर म्हणजे व्हेलॉसिटी अवलंबून नाही, कशावरती अवलंबून आहे, प्रेशर वरती अवलंबून नाही. हे आपल्याला ते सांगता येईल. काय असेल याच्यावरती प्रश्न, मग ते MCQ मध्ये तुम्हाला किंवा 1 मार्काचं असतं बघा, 8 मार्काला प्रश्न असतात त्याच्यामध्ये 1 मार्कासाठी. व्हॉट इज द इफेक्ट ऑफ, किंवा MCQ मध्ये काय म्हणतील याच्यामध्ये, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट फॉर द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड असं म्हणतील आणि यातलं हे स्टेटमेंट दिलं जाईल तुम्हाला. काय देतील, व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज डिपेंड्स ऑन द प्रेशर, इट इज इंडिपेंडंट ऑफ प्रेशर, मीन्स व्हेलॉसिटी इज डिपेंड्स ऑन दुसऱ्या क्वांटिटी वेगळे 2 देतील पर्याय, म्हणजे त्यामधलं ह्या काय इंडिपेंडंट ऑफ द प्रेशर, हे आपल्याला ते सांगता येईल.